सख्यमध्ये देखणं पावलं आमकारोग्य किती सुंदर देखायची आणि सखी चालची मारी मला फुलं फुटकी भारी सुंदर हेचिला सखी औसी पटक देखलं सिपाही कोई चरटा चर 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 ही कोई जायची आणि संगती ते फुटक देखलं नृत्य करणं पंचस्थिती तयार करायची सखी दृश्य आनंद मोहन नाची उठीला पावला सखी फुलं संग्रह କରିବା ପୂର୍ବରୁ एकसरी किछि कहबा ପାଇଁ ଚାହୁଁଛି କହିଦିଆଲେ ଶିବନା ତିରିଶିଗାରେ हे सखीला सखीला
आणि सत्य म्हणे आम्ही तुम्हाला पूजा करसाठी गेलेलो अरे सखी एबे तो तीन जन तुला माता खाता बोलता तो पाडी पालो काय तो करी पालो हालो
Thank you.